महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत. राष्ट्रवादीच्या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं झालेल्या मेळाव्यातच अजित पवारांनी त्यांची नाराजी उघड केली आहे. भाजपचे आमदार आशिष शेलारांनी अजित पवारांच्या या नाराजीवर भाष्य केलंय. ज्या घटना राष्ट्रवादीत घडतात त्या त्यांचा अंतर्गत प्रश्न आहेत. त्याचबरोबर वर्धापन दिनी शीतयुद्ध सुरू झालेलं आहे. काही दिवसांनी राष्ट्रवादीमध्ये टोळी युद्ध दिसेल असा टोला शेलारांनी लगावलाय. लांबून बघितल्यावर लक्षात येतं, ज्या वेळेला पवारसाहेबांनी राजीनामा दिला त्यावेळेला असलेला अजितदादा आणि बाकीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांची वाक्य हे राष्ट्रवादीतलं वाकयुद्ध होतं. ते वाकयुद्ध संपलं आणि आता ज्या पद्धतीच्या भूमिका समोर येत आहेत वर्धापन दिनानिमित्तच्या, त्या राजीनामा नाट्यातल्या वाकयुद्धानंतर आता वर्धापन दिनी शीतयुद्ध सुरू झालेलं आहे. आता काही दिवसांनी टोळी युद्ध सुद्धा दिसेल. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक घडामोडी घडत असल्याचं दिसतंय. विरोधी पक्षनेते पदावरनं अजित पवार आणि जयंत पाटलांमध्ये वाद असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे आणि या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्षपद मला दिलं तर मी काम करेन असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळांनी म्हटलंय. भाजपनं बावनकुळेंसारख्या ओबीसी नेत्याला अध्यक्ष केलं, काँग्रेसनं सुद्धा दिलं, आमच्या पक्षात सुद्धा ओबीसी नेते आहेत त्यांना सुद्धा संधी दिली पाहिजे. सुनील तटकरे, धनंजय मुंडे, जितेंद्र आव्हाड आहेत, मला दिलं तर मी सुद्धा काम करेन, छोट्या समाजाला अध्यक्षपद दिलं पाहिजे असं मला वाटतं असं भुजबळांनी म्हटलंय. त्यासाठीच घ्या त्याची ओबीसी अध्यक्ष नेमले. आमच्या पक्षामध्ये सुद्धा खूप आहे, म्हणजे तटकरे आहेत, त्याच्यानंतर धनंजय मुंडे आहेत, जितेंद्र आव्हाड आहे, मला सुद्धा दिलं काम तर मी सुद्धा करीन. तर पण कोणी ओबीसी जर दिला आणि ओबीसी जर नाही मिळाला तर दुसरा, पण छोट्या समाजाचं कोणाला तरी अध्यक्षपद दिलं तर या लहान लहान समाजांच्या मनामध्ये सुद्धा आपण आपल्या पक्षाची चांगली प्रतिमा निर्माण करू शकतो असं मला स्वतःला वाटतं. त्यांचा सर्वस्वी अंतर्गत प्रश्न आहे. नेतृत्व महाराष्ट्राचं पक्षाचं कोणी करायचं हे त्यांनी ठरवायचं आहे, पण सगळ्यांचं मिळून एकमत दिसत नाही आहे. ते एकमत नसणं हे स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे का अनैसर्गिकरित्या कोणी ते करतंय काही काळामध्ये ते समोर दिसेल. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर हल्ला बोल केलाय. मातोश्री ते वरळीपर्यंत ते कधी गेले नाहीत आणि ते आम्हाला शिकवण्यासाठी निघाल्याचा टोला फडणवीसांनी लगावला. दुसरीकडे पंतप्रधानांवर बोलण्याचा तुम्हाला अधिकार आहे का असा खोचक टोलाही त्यांनी लगावलाय. यावेळेला बोलताना फडणवीसांनी पंतप्रधान मोदींनी देशातल्या जनतेसाठी लागू केलेल्या योजनांचा पाढाच वाचून दाखवला. आपल्या देशाला दूरदर्शी पंतप्रधान लाभले असून मोदींनी कोरोना काळात लसीकरणासाठी केलेल्या उत्तम नियोजनाचं कौतुक फडणवीसांनी केलंय. परवा मी म्हटलं कोविडची लस मोदीजींनी तयार केली तर त्या ठिकाणी उद्धवजींना फारच झोंबलं. ते म्हणे लस काय मोदी तयार करतात का? मग उद्धवजी रोज सांगायचे मी राज्य चालवतो, मी राज्य चालवतो. म्हणजे काय ते राज्याचं काय असा घोड्यावर बसून रथावर बसून काय त्या ठिकाणी घोडा हाकत होते का बैलबंडी हाकत होते? मुंबईतल्या वांद्रे भागातल्या ठाकरे गटाच्या शाखेवर मुंबई महानगरपालिकेनं कारवाई केलेली आहे. ही शाखा अनधिकृत असल्याचा दावा करत पालिकेनं ही कारवाई केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानापासून अगदी हाकेच्या अंतरावर ही शाखा आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या ऑटो चालक वेलफेअरच्या कार्यालयावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद इथं जात औरंगजेबाच्या कबरीवर फुलं उधळलेली होती आणि त्यावरनं मोठं राजकारण रंगलेलं होतं. अशातच मुंबईत लागलेल्या एका बॅनरनं आता खळबळ माजली आहे. माहीम परिसरात उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर आणि औरंगजेबाचा फोटो असलेले बॅनर आणि होर्डिंग्स लागलेत. मध्यरात्री अज्ञात इसमानं हे बॅनर लावलेत त्यामुळे खळबळ उडालेली आहे. सकाळी हे बॅनर पाहिल्यानंतर त्याची चर्चा सुरू झाली. स्थानिक शिवसैनिकांनी तत्काळ हे बॅनर हटवले. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. कोणीतरी हा खोडसाळपणा केल्याचं सांगितलं जात आहे. नहीं, उनको जो औरंगजेब की तरफ उनका अगर झुकाव है
तो उनको अपने शिवसैनिकों को बोलना चाहिए कि बाबा साहब ने जो सिखाया था वो झूठा था और उनका जो प्यार औरंगजेब की तरफ है वो सच्चा है, वो तो उनको बोलना है, मुझे क्या करना है, वो तो उनकी तस्वीर लगी है मेरी, मुझे इसके बारे में कुछ नहीं बोलना। श्रीमान उद्धव ठाकरे जी की तस्वीर एक बैनर में औरंगजेब के साथ दिखाई गई। इस प्रकार के बैनर का हम कतई समर्थन नहीं करते। इस प्रकार की कृत्य की पूरी तरह से जांच होगी और उन लोगों पर कार्रवाई भी होगी। मला याची कल्पना नाही, कारण मी कालपासून बाहेरच आहे। पण ज्या पद्धतीचं बॅनर कोणी लावलं असेल तर त्याच्यात जे काही समोर माध्यमातून दिसतंय त्यात औरंगजेबाशी त्या ठिकाणी कबरीशी आपुलकी जपणाऱ्यांबरोबर उद्धवजींनी त्यांचा पक्ष आहे तर चित्र स्पष्टच आहे। उत्तर उद्धवजींना आणि उभाटाला द्यायला लागेल। एमपीएससी टॉपर दर्शना पवार हिच्या हत्या प्रकरणी पोलिसांनी तिचा मित्र राहुल हंडोरेला अखेर अटक केलेली आहे। राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी 4 दिवसांपूर्वी दर्शनाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडलेला होता। राहुल हंडोरेने माझ्या बहिणीचा घात केला, त्याला आमच्या ताब्यात द्या नाहीतर मारून टाका अशी संतप्त प्रतिक्रिया दर्शनाच्या कुटुंबियांनी दिलेली आहे। वेगवेगळ्या राज्यांमध्ये फिरत असलेल्या राहुलला अखेर मुंबईत पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्या। दर्शना पवारने राहुल हंडोरेला लग्नासाठी नकार दिला आणि त्यामुळे त्याने दर्शनाचा खून केल्याची माहिती पुणे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी दिलेली आहे। राहुल हा सापडत नव्हता, कोणाशीही कॉन्टॅक्टमध्ये नव्हतं आणि घटना झाल्यापासून तो फरार होता। नाव निष्पन्न झाल्यानंतर आपण आपल्या एनसीबीचे आणि पोलीस स्टेशनचे वेगवेगळे पथक बनवलेत आणि शेवटी त्याला काल रात्री उशिरा मुंबईवरून अंधेरी रेल्वे स्टेशनवरून त्याला ताब्यात घेण्यात आलेली आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे, त्यांना गुन्ह्याची कुबुली पण दिलेली आहे। या गुन्ह्याचा पुढचा तपास SDPO हवेली हे करीत आहे। नेमकं डिटेल्ड इंट्रोगेशन करायची वेळ आम्हाला अजून मिळालेली नाही आहे, पण प्राइमा फेसिस आम्हाला वाटते की त्यांनी ह्याला लग्नास नकार दिलं होतं आणि त्यामुळे ह्यांनी ह्यांची खूप जुनी ओळख आहे, 5-6 वर्षापासून लहानपणापासून यांची ओळख आहे इनफॅक्ट, आणि ह्याला लग्न करायचा होता त्या मुलीबरोबर, त्यांनी नकार दिला म्हणून हा गुन्हा करण्यात आलेला आहे असा प्राथमिक माहिती आहे। DRDO शास्त्रज्ञ प्रदीप कुरुलकरनं आपल्या प्रेमजाळ्यात ओढून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या झारादास गुप्तालाही आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहावं लागणार आहे। तपास करणाऱ्या ATSच्या अधिकाऱ्यांनी तिला आता सह आरोपी म्हणून न्यायालयीन कागदपत्रांवर घेतलेलं आहे। त्याचबरोबर कुरुलकर विरुद्ध आणखी एक कलम वाढवण्याची विनंती ATSकडून करण्यात आलेली आहे। हेरगिरी प्रकरणी अटकेत असलेला DRDOचा शास्त्रज्ञ प्रदीप कुरुलकर हा पाकिस्तानी हेर झारादास गुप्ताच्या संपर्कात असल्याचं तपासात निष्पन्न झालंय। या पार्श्वभूमीवर पोलिसांनी झारादास गुप्ताला सह आरोपी केलंय। त्या पाकिस्तानी ललनेनं कुरुलकरला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं। त्या दोघांमध्ये मोबाईलवरून अनेक वेळा संभाषण झालं होतं। आपण युनायटेड किंगडम मधून बोलत असल्याचं झारादास गुप्तानं भासवलं होतं, मात्र प्रत्यक्षात तो कॉल पाकिस्तानी गुप्तचर संस्थेकडून केला जात असल्याचं तपासात निष्पन्न झालंय। भारताच्या संरक्षण विभागाची अत्यंत गोपनीय माहिती पाकिस्तानला दिल्याप्रकरणी अटकेमध्ये असलेल्या DRDOचा संचालक कुरुलकर याच्या सोबत आता सह आरोपी म्हणून पाकिस्तानी एजंट झारा गुप्ता हिचंही नाव नोंदवण्यात आलंय। ATSनं केलेल्या तपासामध्ये काही धक्कादायक खुलासे झालेत, ज्याबद्दल कलमवाढ करण्याची परवानगी ATSनं न्यायालयामध्ये मागितली। पुण्याच्या दिघीमधील DRDO विभागात शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत असलेल्या प्रदीप कुरुलकरनं पाकिस्तानी ललनेला भारतीय संरक्षण विषयक संवेदनशील माहिती पुरवली होती। कुरुलकरच्या हनी ट्रॅपचा उलगडा झाल्यावर भारतीय तपास यंत्रणांनी प्रदीप कुरुलकरला बेड्या ठोकल्या। कुरुलकरची न्यायालयीन कोठडी संपण्यापूर्वी ATSला तपास पूर्ण करून आरोपपत्र न्यायालयात दाखल करायचे। या सगळ्या प्रकरणामध्ये गुप्तचर यंत्रणाही कुरुलकरवर आणि या सगळ्या तपासावरती लक्ष ठेवू नये। 26 जूनला प्रदीप कुरुलकरची न्यायालयीन कोठडीची मुदत संपते। या पार्श्वभूमीवर तपास अधिकाऱ्यांनी प्रदीप कुरुलकर आणि झारादास गुप्ता यांच्यातील संबंधांचा खुलासा केलाय। कुरुलकरच्या चौकशीत एक एक धक्कादायक माहिती उघड होत असल्याचं पाहायला मिळत आहे।
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम सह वैभव सोनवणे आणि ब्युरो रिपोर्ट न्यूज 18 लोकमत पुणे. कोकण किनारपट्टी मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उद्यापासून मॉन्सूनच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. तर 24 आणि 25 जून नंतर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. मराठवाड्यामधल्या काही भागातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोकणात 11 जून रोजी दाखल झालेल्या मोसमी वाऱ्यांच्या पुढील वाटचालीसाठीची पोषक स्थिती आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मान्सून सगळीकडे दाखल होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मोसमी पावसाचं आगमन लांबल्यानं राज्यातील खरीप हंगाम अडचणीत आलाय. उद्यापासून पावसाला सुरुवात होण्याची शक्यता असली तरी पेरणी योग्य पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. आणि आता बातमी आहे मुंबईकरांच्या घशाला कोरड पाडणारी. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावात जेमतेम 27 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यामुळे मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार कायम आहे. मान्सून 23 जून नंतर सक्रिय होणार आहे. 25 ते 27 जून दरम्यान मुंबईमध्ये पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. मान्सून जरी उशिरा येणार असला तरी पाणी पुरवठा करणाऱ्या तलाव क्षेत्रात मात्र 7 जुलै नंतरच पुरेपूर पाऊस पडणार आहे. त्यामुळे मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार कायम आहे. परिणामी मुंबईत पुढच्या आठवड्यापासून 10 ते 15% पाणी कपात लागू होण्याचे संकेत प्रशासनानं दिलेले आहेत. सध्या राज्यामध्ये पाणी टंचाईचे तीव्र चटके बसू लागलेत. अशातच छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी भरण्याच्या कारणावरनं 2 गटात हाणामारी झालेली आहे. सुधाकर नगर परिसरात ही घटना घडली आहे. पाणी आधी कोण भरणार यावरनं वाद सुरू झाला. त्यानंतर या वादाचं पर्यवसान हाणामारीमध्ये झालं. या प्रकरणी आता सातारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तर या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. जून महिना सुरू होऊन आता जवळपास महिना उलटत आला तरी देखील पाऊस होत नसल्यानं अकोला जिल्ह्यात अद्यापही खरीप हंगामातल्या पेरण्या रखडलेल्या आहेत. यात मूग आणि उडीद पिकांच्या पेरणीचा कालावधी सुद्धा संपत आलेला आहे. आता पेरणी केव्हा करावी असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांकडे आता लक्ष देण्याची मागणी होतीये. शासनाकडून तर लय अपेक्षा आहे की शासनानं जे जे आश्वासन दिले होते की बा जे जे रेग्युलर कास्तकार याला प्रोत्साहन देऊ त्या प्रोत्साहनचाही काही विचार नाही. आता माननीय पालकमंत्री जे आमच्या अकोल्यात आले ते पण त्याच्याकडून अशी अपेक्षा होती की बा काही ना काही त्या विषयावर बोलतील ते पण त्यानं ते विषय नाही केला. शासनाच्या इकडून हेच अपेक्षा आहे की बा आता तुम्ही तो सावरकर औरंगजेब हे विषय सोडून द्या आणि शेतकऱ्याचा जरासा काहीतरी विचार करा. शेतकऱ्यावर भयानक संकट आलेलं आहे. ना मागच्या वर्षी हा ओला दुष्काळ होऊन गेला, ना विम्याचे पैसे भेटले, ना काय जे दुष्काळाचे पैसे भेटले आम्हाला अजून. नाशिकच्या परमोरी गावात शाळकरी मुलगी आपल्या घरासमोर खेळत असताना बिबट्यानं हल्ला केला. गावकऱ्यांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्यानं मुलीला टाकून तिथून पळ काढला. या बिबट्याच्या हल्ल्यात 9 वर्षांची मुलगी जखमी झालेली असून तिच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याच गावात बिबट्यानं हल्ला करण्याची ही चौथी घटना आहे. ब्रेक नंतर आता आपण एक नजर टाकूया राज्यातल्या प्रमुख शहरातल्या आजच्या तापमानावर. आणि या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबतच आता महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त न्यूज 18 लोकमत.